today's session. Yesterday we were discussing about embedded C programs. So we discussed I think 4 to 5 programs yesterday. I have given one task to you. This was the code which was asked yesterday. To solve it and will send me if you can. So the program was write a C program to get a byte of data from P1. Then we have to wait for 500 milliseconds and then we have to send the same data to P2. Okay, this was the code as it was very simple. Very first thing, I think two of the students have replied me and both of the codes were correct, Mangesh and Priyanka. Doganchi code correct to exactly. That thoughts and a minor change to mana correct of the paper me sangre. But before that, you can see the logic. काय करायचं तुम्हाला एक डेटा बाईट घ्यायचा आहे 8 बिटचा डेटा घ्यायचा आहे कोणत्या कोड मधून घ्यायचा आहे P1 ओके सो P1 विल ऍक्ट ऍज अ इनपुट नाव बिकॉज व्हॉट एव्हर द डेटा विल बी अवेलेबल दॅट विल बी अवेलेबल इन पोर्ट 1 सो पोर्ट 1 विल ऍक्ट ऍज अ इनपुट वन्स यू टेक द डेटा फ्रॉम पोर्ट 1 जर तो डेटा घेतला पोर्ट 1 कडून की तुम्हाला एक डिले द्यायचा आहे 500 मिलीसेकंडचा म्हणजे तुम्हाला वेट करायचं आहे फॉर सम टाइम आणि वेट झाल्यानंतर तोच डेटा जो तुम्ही घेतलेला आहे पोर्ट 1 मध्ये सेम डेटा यू हॅव टू कॉपी और यू हॅव टू सेंड इट टू P2 ओके सो डेटा घ्यायचा आहे आणि द्यायचा आहे एका पोर्ट मधून दुसऱ्या पोर्ट कडे ठीक आहे व्हेरी सिंपल पहिले तुम्ही हेडर फाईल टाकता ठीक आहे हॅश इन्क्लूड RG51.h नंतर जर तुम्ही डिले ऍज अ फंक्शन यूज करताय जसं की पूर्वीच्या कोड मध्ये आपण यूज केलं होतं डिले ऍज अ फंक्शन तुम्ही दाखवा सो सिमिलरली इथे पण डिले घ्यायचा आहे सो यू कॅन मेन्शन इट ऍज अ फंक्शन राईट अँड यू नो दॅट व्हेनेव्हर यू राईट अ फंक्शन देन यू हॅव टू डिक्लेअर दॅट फंक्शन ऑल्सो अँड यू हॅव टू डिफाइन दॅट फंक्शन ऑल्सो करेक्ट सो डिक्लेरेशन साठी आपण ही सेकंड लाईन घेतलेली आहे बट ठीक आहे ही लाईन आपण नंतर बघूया त्याचं मिनिंग काय होतं तुम्ही डायरेक्टली तुमचं वर्ड मेन होईल इथून कोड स्टार्ट करू शकता दिस फाईल यू कॅन राईट इट लेटर ऑन ऑल्सो ठीक आहे हेडर फाईल टाकली word main void your main program to be start here then curly bracket opening curly bracket close हा तुमचा sorry ना main नाही आहे इथून ते इथपर्यंत कोड असणार आहे याच्यामध्ये तुम्हाला लॉजिक लिहायचे ठीक आहे काय लॉजिक आहे डेटा बाईट घ्यायचा आहे पोर्ट 1 कडून थोडस थांबायचं आहे 500 मिलीसेकंड साठी एंड देन यू हैव टू सेंड द सेम डेटा टू P2 ठीक आहे सो आता ज्यावेळेस मेन प्रोग्राम तुम्ही स्टार्ट करता तर इनिशियली पोर्ट 1 ला ऍज अ इनपुट पोर्ट म्हणून डिस्क्राइब करा डिक्लेअर करा की तो इनपुट आहे म्हणून सो व्हेनेव्हर वी से दॅट बी पोर्ट इज एक्टिंग एज अ इनपुट देन वी हॅव टू राईट लॉजिक 1111 ऑन दॅट पोर्ट सो इनिशियली वी राईट P1 इक्वल टू 0xFF सगळे 8 च्या 8 बिट जेव्हा 1111 असतात म्हणजेच ते एक्स व्हॅल्यू काय असते एफ एच असते आणि सी मध्ये आपण त्याला असं लिहितो P1 इक्वल टू 0xFF सो दिस लाईन विल इंडिकेट P1 is acting as an input port. ठीक आहे आता हे झालं त्यानंतर आपलं लॉजिक लिहायचं आपल्याला ठीक आहे कंटिन्युअस ऑपरेशन साठी आपण व्हाईल 1 लूप टाकतो व्हाईल 1 ओपनिंग ब्रॅकेट आता काय करायचं पोर्ट 1 चा डेटा कॉपी करायचा आहे म्हणजे घ्यायचा आहे पहिले आणि तो कोणाला पाठवायचा आहे P2 ला ओके आता पोर्ट 1 मध्ये डेटा आहे दॅट मीन्स हा कुठल्या साईड इक्वल टू साईन आहे बरोबर जिथून तुम्ही डेटा घेतात तो राईट हँड साईड ला असतो आणि जिथे तुम्ही कॉपी करता तो लेफ्ट हँड साईड ला असतो राईट सो वी आर रायटिंग वन व्हेरिएबल एक व्हेरिएबल मी घेतला त्या व्हेरिएबल मध्ये मी तात्पुरता तो डेटा दिला आहे कारण तोच डेटा मला पोर्ट 2 ला सेंड करायचा आहे फॉर टेम्पररी पर्पज वी आर टेकिंग वन व्हेरिएबल असेंब्ली मध्ये आपण काय करायचो टेम्पररी स्टोरेज साठी रजिस्टर्स युज करायचो R0 अक्युमुलेटर R0 to R7 असे ठीक आहे पण इथे तुम्ही डायरेक्टली व्हेरिएबल्स वापरून सुद्धा डेटा स्टोअर करू शकता टेम्पररी पण जो व्हेरिएबल तुम्ही घेत आहे ना त्याचा डेटा टाईप मेन्शन करणं गरजेचं आहे कारण जोपर्यंत तुम्ही डेटा टाईप मेन्शन करत नाही तोपर्यंत तो व्हेरिएबल रिकग्नाइज होणार नाही त्याची रेंज काय असणार आहे व्हॅल्यू स्टोअरची तर ती सुद्धा त्याला कळणार नाही जसं की मी एक व्हेरिएबल घेतला माय बाईट ठीक आहे तुम्ही कोणताही घेतला तरी चालतो इथे माय बाईट म्हणून व्हेरिएबल घेतला आहे सो याला मला डिक्लेअर करावं लागेल स्टार्टिंगला सो जिथे तुमचा मेन कोड स्टार्ट होतो तिथे फर्स्ट लाईन काय ना काय असणार आहे डिक्लेरेशन ऑफ द व्हेरिएबल्स विच यू आर युझिंग आता इथे मी एकच व्हेरिएबल युज केलाय माय बाईट म्हणून
तो इधर भी डिक्लेयर करना एंड त्याचा डेटा टाइप विल अप्लाई एंड सेम कैरेक्टर सो डिपेंडिंग अपॉन द रेंज तुम्हाला 8 बिट ची रेंज पाहिजे असेल तर अनसेम कैरेक्टर टाकू शकता 16 बिट ची पाहिजे असेल तर अकॉर्डिंग टू दैट यू कैन चूज द डेटा टाइप एंड यू कैन राइट ठीक आहे बट नॉर्मली आपण अनसाइंड घेतो साइंड घेत नाही कारण सी लैंग्वेज मध्ये ज्या व्हॅल्यूज आहे दे आर ऑल इन द फॉर्म ऑफ पॉझिटिव्ह ओके निगेटिव्ह व्हॅल्यूज आपण कन्सिडर करत नाही 8051 साठी सो वी आर टेकिंग अनसाइंड कैरेक्टर एज अ डेटा टाइप एंड राइट दैट व्हेरिएबल हियर एंड गिव द सेमीकोलन ठीक आहे सो आता आपण ह्या लाईन मधून काय केलंय की पोर्ट 1 मध्ये जी बाइट होती म्हणजे जो डेटा होता एडचा दैट वी हैव कॉपीड इन माय बाइट व्हेरिएबल फॉर टेम्पररी पर्पस ओके आता व्हॅल्यू सध्या तुम्ही घेतली पोर्ट 1 मधून Now we have to wait for 500 milliseconds. So wait करण्यासाठी मी एक फंक्शन घेतलं आता इथे फंक्शनला मी नाव दिलंय एम डी ए तुम्ही इथे सुद्धा कुठलंही नाव देऊ शकता फंक्शनला ठीक आहे सो डिले देऊ शकता एम डी ए देऊ शकता माय डिले देऊ शकता एनी नेम यू कॅन गिव्ह टू दॅट फंक्शन सो हियर वी हॅव रिटन द नेम ऑफ द फंक्शन एज एम डी ए ओपनिंग ब्रॅकेट क्लोजिंग ब्रॅकेट अँड सेमीकोलन आणि मध्ये आता पॅरामीटर पास करतोय आपण आणि कोणती पॅरामीटर इथे व्हॅल्यू आहे ते व्हॅल्यू किती आहे 500 ओके आता ज्यावेळेस मी ही लाईन एक्झिक्युट करेल तर त्यावेळेस आपण ह्या फंक्शनला कॉल करतो बरोबर दिस इज कॉल्ड एज अ फंक्शन कॉलिंग सो व्हेन एव्हर यू कॉल अ फंक्शन दॅट टाइम युअर मेन प्रोग्राम इज इंटरप्टेड म्हणजे इथे तुमचा प्रोग्राम इथे इंटरप्ट होतो याला ज्यावेळेस मी कॉल करता म्हणजे हा जो फंक्शन जिथे कुठे लिहिलेला असेल तुमच्या पूर्ण कोड मध्ये तर त्या फंक्शन कडे हा कंट्रोल जाईल ठीक आहे अँड वी नो दॅट एव्हरी फंक्शन इज ऑलवेज रिटन आउटसाइड युअर मेन प्रोग्राम मेन प्रोग्रामच्या बाहेर याचं डेफिनेशन असणार ठीक आहे सो इथे तुमचा कोड संपला यालाच कंटिन्युएशनचा हा कोड आहे म्हणजे यालाच पुढे कंटिन्यू होतो हा सो दिस इज कॉल्ड एज अ फंक्शन कॉलिंग आणि जिथून तुम्ही कॉल करणार आहे आता हा जो पार्ट येईल सो दिस इज कॉल्ड एज अ फंक्शन डेफिनेशन ओके आता ह्या फंक्शन मध्ये काय करायचं आहे त्याचं लॉजिक इथे असणार राईट सो यू आर रायटिंग द फंक्शन इन दिस फॉर्म जसं की काल पण मी तुम्हाला एक्सप्लेन केलं व्हॉइड मेन फंक्शन जसं ते लिहितात तसंच हे फंक्शन सुद्धा लिहायचंय व्हॉइड व्हॉइड ओके मेन आता मेन फंक्शन नाही हा कोणता फंक्शन आहे एम डी ए फंक्शन आहे सो इथे नाव दिलं एम डी ए आता ओपनिंग ब्रॅकेट मध्ये तुम्हाला ह्या जी व्हॅल्यू तुम्ही पास करताय ना ह्या फंक्शन मधून तर त्या व्हॅल्यूचं इथं डेटा टाइप लिहायचंय ठीक आहे जर तुम्ही त्या ब्रॅकेट मध्ये व्हॉइड टाकलं याचा अर्थ इथे काहीच राहणार नाही पूर्ण व्हॅल्यू ब्लँक असेल पण जर तुम्ही व्हॅल्यू टाकताय म्हणजे नंबर टाकताय 50 टाकताय 500 टाकताय किंवा 10 टाकताय सो यू हॅव टू मेन्शन इट्स डेटा टाइप ऑल्सो सो इथं ब्रॅकेट मध्ये आपण काय लिहिलं अनसाइंड इंट हा त्याचा डेटा टाइप झाला आणि ह्याच व्हॅल्यूला इनिशियलाइज करण्यासाठी इथं एक्स व्हेरिएबल मी यूज केला इथे कोणताही व्हेरिएबल वापरू शकता पण इथे डायरेक्ट 500 असं लिहिता येत नाही अनसाइंड इंट 500 असं चालत नाही बट या 500 ला इंडिकेट करण्यासाठी हा व्हेरिएबल आहे एक्स इथे तुम्ही कोणताही घेतला तरी चालेल ओके आता हा फंक्शनचा इथून स्टार्ट होतो या ब्रॅकेट पासून इथे हे एंड होतो आणि त्याच्यामधला जो लूप आहे हा सगळीकडे कॉमन मी काल पण तुम्हाला सांगितलं की डिलेचा जो पार्ट असतो हा फिक्स असतो हा जो डिले आपण लिहिलाय ना तर हा डिले किती अमाऊंटचा डिले जनरेट करणार आहे 1 मिलीसेकंडचा डिले राईट म्हणून बघा फॉर लूप घेतले दोन एक त्याच्यामध्ये आय व्हेरिएबल आहे दुसऱ्याचे जे व्हेरिएबल आहे तेच आपण इथं डिक्लेअर केले आय आणि जे ला तर पहिल्या फॉर लूप मध्ये हा एक्स व्हेरिएबल कन्सिडर केला हा एक्स व्हेरिएबल म्हणजे हा 500 जो इथून तुम्ही पास करताय तो राईट आणि जे जे लूप मध्ये म्हणजे सेकंड फॉर लूप मध्ये हा जो जे व्हेरिएबल आहे याची व्हॅल्यू आपण 1275 पेक्षा लेस दॅन घेतली 1275 मीन्स इट इज नियर अबाउट इक्वल टू 1 मिलीसेकंड ओके सो हा फॉर लूप जो आहे हा 1 मिलीसेकंड साठी फिरतो ठीक आहे आणि इथे जी एक्स ची व्हॅल्यू आहे म्हणजे ती 500 आहे तर ती 500 टाइम्स मल्टिप्लाय होते 1 मिलीसेकंड राईट सो 500 इंटू 1 मिलीसेकंड इज इक्वल टू 500 मिलीसेकंड सो आता ह्या पूर्ण डिले फंक्शन मध्ये आपण किती वेळ थांबणार आहे जोपर्यंत टोटल 500 मिलीसेकंडचा डिले आपल्याला मिळत नाही तोपर्यंत हा एक्स व्हेरिएबल म्हणजे 500 आणि इथं जी व्हॅल्यू तुम्ही घेतली इट इज इक्वल टू 1 मिलीसेकंड सो 500 हा फॉर लूप 1 मिलीसेकंड साठी फिरेल आणि हा आय लूप म्हणजे आय व्हेरिएबलचा जो लूप आहे
500 टाइम्स पीरियड. सो 500 इनटू 1 असं त्याचं मीनिंग होतं. सो दॅट इज इक्वल टू 500 मिलीसेकंड. एकदा हा डिले कंप्लीट झाला की हा ब्रॅकेट क्लोज होतो. हा क्लोज झाला म्हणजे परत आपण रिटर्न येतो जिथे तुम्ही कॉल केलं होतं त्याच्या नेक्स्ट टाइमला. सो वी वर कॉलिंग दिस फंक्शन फ्रॉम दिस लाईन, राईट? सो वेन एव्हर वी रिटर्न फ्रॉम द फंक्शन, इथे काय आरईटी वगैरे इन्स्ट्रक्शन नसते, पण डायरेक्टली आपण रिटर्न होऊ शकतो वेन दिस ब्रॅकेट इज एंडेड. ओके, सो वेन वी रिटर्न टुवर्ड्स अवर मेन प्रोग्राम देन इट विल कम टू दिस लाईन. जिथून तुम्ही कॉल केलं देन तो फंक्शन डेफिनेशन एक्झिक्यूट झाला आणि आता परत आपण इकडे रिटर्न आलो. रिटर्न आल्यानंतर आता डिले तर जनरेट झाला आहे. व्हॅल्यू आपण पोर्ट वन मधून एकदा कॉपी केली माय बाईट मध्ये, नंतर आपण डिले दिला 500 मिलीसेकंडचा, अँड नाव वी हॅव टू कॉपी दॅट व्हॅल्यू इन पी टू. आता जिथून कॉपी करायचं ते राईट हँड साईडला असेल आणि जिथे कॉपी करायचं ते लेफ्ट हँड साईडला असेल. सो आपल्याकडे माय बाईट मध्ये व्हॅल्यू आहे. ओके, कुठली तरी एक व्हॅल्यू आहे, वी डोंट नो दॅट व्हॅल्यू बट इट इज देअर, अँड दॅट व्हॅल्यू वी हॅव टू लोड इन पी टू. सो वी आर रायटिंग पी टू इक्वल टू माय बाईट. ठीक आहे, आता परत इथे ब्रॅकेट क्लोज झाला, आता पोर्ट टू मध्ये व्हॅल्यू कॉपी झाली. अगेन इफ यू वॉन्ट टू रिपीट द सेम देन गो टू द व्हाईल वन, अगेन दिस लॉजिक विल बी एक्झिक्युटेड. ओके, पोर्ट वन मधला व्हॅल्यू घ्या एका व्हेरिएबल मध्ये आणि तीच व्हॅल्यू व्हेरिएबल मधून पोर्ट टू ला सेंड करा, बट इन बिटवीन आपण डिले जनरेट करू. Getting this? So this is a logic. आणि इथे मग तुमचा हा कोड जो आहे मेन प्रोग्राम जो आहे तो इथे व्हेरी सिम्पल लॉजिक. काल प्रियंकानी आणि मंगेशने मला हा सेम कोड पाठवला होता, इट वॉज एक्झॅक्टली करेक्ट. पण ना त्या कोड मध्ये ना हे जे फंक्शन तुम्ही म्हणजे लिहिलंय त्या फंक्शन मध्ये थोडासा चेंज आहे. तुमचा जर कोड तुम्ही चेक केला ना तर इथे तुम्ही एक व्हेरिएबल घेतलंय, आय थिंक कोणीतरी नम घेतलेला आहे, अजून काहीतरी एक व्हेरिएबल घेतलेलं आहे. पण हे जे व्हेरिएबल तुम्ही इथं लिहिता ना तेच व्हेरिएबल इथं दिसत पाहिजे. कालच्या कोड मध्ये तुम्ही जे मला पाठवलं त्याच्यामध्ये माहितीये का, इथं व्हेरिएबलचं नाव दुसरं आहे आणि इथं वेगळंच आहे, असं नाही पाहिजे. हा व्हेरिएबल एकच आहे. गेटिंग? सो बोथ द व्हेरिएबल्स आर द सेम, दे आर नॉट डिफरंट. ठीक आहे, आता अजून एक याच्यामध्ये सांगायचं कसं आहे, जे फंक्शन डेफिनेशन तुम्ही लिहिलं ना आता ह्याच फंक्शनला डिक्लेअर करायचं. कुठे डिक्लेअर करावं लागतं? मेन प्रोग्रामच्या अगोदर, राईट? सो यालाच फक्त ऍज इट इज कॉपी करा, राईट, आणि पेस्ट करा. पण पेस्ट करताना फक्त तो व्हेरिएबल काढून घ्या आणि पुढे सेमिकोलन द्या. इथं सेमिकोलन येत नाही, रिमेंबर. कोणत्याही फंक्शन साठी सेमिकोलन नसतं, फक्त डिक्लेरेशन ऑफ फंक्शन साठी तुम्ही सेमिकोलन देता. ओके, हे बघा, व्हॉइड एंड डिले अनसाइन इंट, void and delay unsigned int. हे ऍड इज कॉपी पेस्ट करायचं इकडे आणि फक्त हा व्हेरिएबल इथून काढून घ्यायचं. दिस इज कॉल्ड एज ए फंक्शन डिक्लेरेशन. गॉट एव्हरीवन? समजला हा कोड? नेक्स्ट कोड आपण घेऊया. काही डाऊट असेल तर विचारा. चला नेक्स्ट प्रोग्राम विल सी. राईट ए सी लँग्वेज प्रोग्राम टू चेक बीट P1.2. ओके, P1.2 हा बीट चेक करायचा आहे, म्हणजे मॉनिटर करायचा आहे. इफ इट इज हाय, म्हणजे जर त्या बीटचं लॉजिक हाय असेल, एक सिंगल बीट आहे तो, इफ दॅट बीट इज हाय देन वी हॅव टू सेंड 55H व्हॅल्यू टू P0. Otherwise, we have to send AAH value to P2. Very simple code it is. एक लॉजिक चेक करायचं आहे सिंगल बीटच, सिंगल पिन P1.2 च. जर त्या बीटच लॉजिक हाय असेल, म्हणजे 1 असेल, तर तुम्ही 55H व्हॅल्यू कोड 0 ला सेंड करा. आणि जर ते 0 असेल, म्हणजे अदरवाईज कंडिशन असेल, देन वी हॅव टू सेंड AA व्हॅल्यू टू पोर्ट 2. ठीक आहे, म्हणजे आता ह्या लॉजिक साठी तुम्ही इफ एल्स कंडिशन टाकू शकता, करेक्ट? पण त्या अगोदर ह्या पिनचं स्टेटस चेक करायचं की वेदर इट इज हाय या लो. ओके, सो आता असं तुम्ही अज्यूम करू शकता की ही जी पिन आहे P1.2 इट इज ऍक्टिव्हली गुड, बिकॉज दिस इज अकॉर्डिंग टू दिस पिन ओनली यू हॅव टू सेंड द डिफरंट डिफरंट व्हॅल्यूज, राईट? सो P1.2 इज ऍक्टिंग एज अ इनपुट. त्याला पहिले इनपुट म्हणून डिक्लेअर करा आणि मग त्याची कंडिशन चेक करा की काय आहे स्टेटस, 1 आहे की 0 आहे. ठीक
घ्यायचे आणि ज्यावेळेस तुम्ही कोड किंवा पिन वापरता तर त्याला स्टार्टिंगला आपण डिक्लेअर करतो बिफोर युअर मेन ग्रुप. ओके, दिस इज ऑल्सो व्हेरी सिम्पल. पहिले लिहायचं हॅश इन्क्लूड, इतर फाईल द्यायची हॅश इन्क्लूड आर जी 51.h. ते झालं की पिन यूज करता मी सांगितलं, पिन सिंगल पिन असेल तर त्यासाठी कुठला डेटा टाईप वापरायचा, तर त्यासाठी आहे एस बीट. ओके, हा डेटा टाईप यूज केला की पुढे स्पेस, स्पेस दिली का एक व्हेरिएबल नाव द्यायचं, इथे त्या व्हेरिएबलला मी नाव दिलं डेटा बीट. ओके, इथे तुम्ही कुठलाही नाव देऊ शकता, इक्वल टू करा डेटा बीट इक्वल टू आणि कोणती पिन आहे ते इनिशियलाइज करा, पी 1.2, सो वी आर राइटिंग पी 1:2 असं आपण लिहितो इथे. सो एस बीट डेटा बीट, डेटा बीट म्हणजे तो व्हेरिएबल आहे, तुम्ही इथे कोणतरी नाव देऊ शकता, इक्वल टू पी 1:2. ठीक आहे, देन युअर मेन प्रोग्राम विल स्टार्ट, व्हॉइड मेन व्हॉइड, देन वी हॅव ओपनिंग ब्रॅकेट, इथे क्लोजिंग आहे, ह्याच्यामध्ये तुमचं लॉजिक असेल. ठीक आहे, जसं की मी सांगितलं आता तुम्ही ह्या पिनला पहिले इनपुट सेट करा. सो इनपुट सेट करण्यासाठी मी काय केलंय, डेटा बीट इक्वल टू 1 असं सेट केलं. सो दिस लाईन इंडिकेट्स दॅट पी 1.2 इज ऍक्टिंग ऍज अ इनपुट. ओके, मी सांगितलंय की कुठलाही पोर्ट किंवा कुठलाही पिन जर इनपुट म्हणून पाहिजे असेल तर त्याला तुम्ही लॉजिक 1 देतात आणि जर आउटपुट म्हणून पाहिजे असेल तर तुम्ही त्याला लॉजिक 0 देतात. सो सिंगल बीट आहे, सिंगल पिन आहे, सो यू आर असाइनिंग इट ऍज अ 1 सो दॅट इट विल ऍक्ट ऍज अ इनपुट. नंतर व्हाईल 1 कंडिशन टाकली, परत इथं ओपनिंग ब्रॅकेट क्लोजिंग ब्रॅकेट आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कंडिशन टाका, त्याला इनपुट सेट केलं. आता त्याचं स्टेटस बघायचंय की ती हाय आहे की लो आहे, म्हणून तुम्ही इफ एल्स कंडिशन टाकू शकता. सो इफ ब्रॅकेट मध्ये कंडिशन टाका, इफ डेटा बीट इज इक्वल इक्वल 1, डेटा बीट म्हणजे व्हेरिएबल जे आपण वापरलंय कोणत्या पिनसाठी पी 1.2, इफ म्हणजे जर पी 1.2 इक्वल इक्वल 1 असेल, म्हणजे इक्वल टू जर 1 असेल म्हणजे काय हाय असेल, जर हे हाय असेल तर काय करायचंय, 55 व्हॅल्यू सेंड करायची आहे पी 0 ला. ओके, 55H एक्झॅक्ट डेसिमल व्हॅल्यू आहे, सो ही व्हॅल्यू कुठे पाठवायची आहे, पी 0 ला सेंड करायची. सो आपल्याला माहिती आहे की जी व्हॅल्यू पुट करायची आहे ती राईट हँड साइड ला हवी आणि जिथे तुम्हाला कॉपी करायची आहे ती लेफ्ट हँड साइड ला. सो वी आर रायटिंग पी 0 इक्वल टू 0x55. सो 55H ही व्हॅल्यू कुठे कॉपी होईल, पी 0 ला. ठीक आहे, पण जर ही कंडिशन अनसॅटिस्फाय झाली, जर ती हाय नसेल तर आपण इफच्या खाली जाणार नाही, आपण कुठे येणार, डायरेक्टली एल्स मध्ये येणार. इफचा अर्थ होतो इट इज लो, दॅट मीन्स इट इज 0, अँड वेन इट इज 0 दॅट टाइम वी हॅव टू सेंड ए व्हॅल्यू टू पी 2. ठीक आहे, कोणती व्हॅल्यू सेंड करायची, ए. सो जिथून तुम्ही कॉपी करता ती राईट हँड साइड ला येणार आणि जिथे तुम्ही कॉपी करणार ती लेफ्ट हँड साइड ला असणार. सो यू आर रायटिंग एल्स पी 2 इक्वल टू 0xAA. सो ए व्हॅल्यू तुम्ही कुठे कॉपी केली आहे, पी 2 मध्ये. आणि हे व्हाईल 1 मध्ये यूज करतोय आपण, बिकॉज दिस इज अ कंटिन्युअस ऑपरेशन, जस्ट यू आर चेकिंग द लॉजिक वेदर इट इज हाय या लो. इफ इट इज हाय यू आर सेंडिंग 55 व्हॅल्यू टू पी 0, अँड इफ इट इज लो देन यू आर सेंडिंग ए व्हॅल्यू टू पी 2. ठीक आहे, हे व्हाईल 1 चं क्लोजिंग आहे आणि मग नंतर हा तुमचा इथे मेन प्रोग्राम क्लोज होतो. इथे कुठलाही प्रकारचा डिले आपण वापरत नाहीये, कुठलाही गरजच नाहीये डिले देण्याची. सो वी आर नॉट युझिंग एनी काइंड ऑफ फंक्शन, तुमचा कोड फक्त एवढाच असणार. समजतंय का सगळ्यांना हा कोड कळाला, रिप्लाय करा म्हणजे मला कळेल तुम्ही ऐकताय. दर्शन, समजतोय ना कोड? प्रथमेश, दोन्ही प्रथमेश, ओके. आता पुढचा कोड घेऊ, राईट ए सी लँग्वेज प्रोग्राम टू टॉगल बिट पी 1.5 ऑफ पोर्ट 1 कंटिन्युअसली आफ्टर 50 millisecond डिले. व्हेरी सिम्पल, आपल्याला फक्त एका बिटला टॉगल करायचं आहे. टॉगलचा अर्थ होतो ऑन ऑफ, ऑन ऑफ, ऑन ऑफ, ऑन ऑफ असं. ठीक आहे, पण आता हा टॉगलचा कोड आपण ऑलरेडी मागे एकदा डिस्कस केलाय आय थिंक सो, पण त्या कोड मध्ये ना त्यांनी काही डिले वगैरे काही सांगितलं नव्हतं की तुम्ही प्रत्येक बिट टॉगल झाल्यानंतर डिले प्रोव्हाइड करा. बट इन दिस इट इज शोन
that whenever you toggle this P1.5, that time you have to provide delay of 50 milliseconds between. म्हणजे पहिले ह्या P1.5 ला 1 केलं की थोडा डिले द्यायचा, डिले झाला की त्याला 0 द्यायचा, म्हणजे 0 करायचा, परत 0 झाला की परत डिले द्यायचा, परत 1 करायचा, परत डिले द्यायचा, परत 0 करायचा, असं. सो कंटिन्युअसली हे ऑपरेशन झालं पाहिजे 1 0 1 0 1 0, अँड इन बिटवीन यू शुड प्रोव्हाइड अ स्पेसिफिक डिले ऑफ 50 मिलीसेकंड. ओके, काय लॉजिक असेल? सिंपल वे ने थिंक करा. पहिले काय करणार आपण, ह्या P1.5 ला डिक्लेअर करणार, याला असं दाखवा की इट इज ऍक्टिंग ऍज अ इनपुट. ठीक आहे, आता इथे डिले वापरायचा आहे म्हणजे तुम्ही डिले ऍज अ फंक्शन युज करू शकता. ठीक आहे, त्यानंतर ह्या पिनला पहिले काय करायचं, 1 करा किंवा 0 करा, काही पण करू शकता. जर तुम्ही 1 केलं तर मग त्या डिले फंक्शनला कॉल करा. ठीक आहे, डिले फंक्शन कॉल झालं की परत त्या पिनला 0 करा, परत तुम्ही डिले फंक्शनला कॉल करा, आणि हे जे लॉजिक तुम्ही युज करताय त्याला कंटिन्युअस दाखवा. म्हणजे व्हाईल 1 वापरून तुम्ही त्याला कंटिन्युअस दाखवू शकता. ठीक आहे, व्हेरी सिम्पल लॉजिक, हेच ह्या कोड मध्ये पण दिलेलं आहे. पहिले हेडर फाईल टाकली reg51.h, नंतर एस बिट म्हणजे ह्या पिनला डिक्लेअर करायचं असतं स्टार्टिंगला मेन प्रोग्रामच्या अगोदर. सो याला डिक्लेअर करण्यासाठी कुठला डेटा टाइप युज केला आपण, एस बिट युज केला. नंतर एक व्हेरिएबल घेतला एलईडी म्हणून. ठीक आहे, एलईडी व्हेरिएबल घेतल्यानंतर त्याला इनिशियलाइज केलं ऍज इफ P1.5 म्हणजे P1:5 असं. नंतर डायरेक्टली मेन प्रोग्राम स्टार्ट करू शकता. हे डिलेचं पार्ट तुम्ही नंतर लिहिलं तरी चालतं, कारण अजून आपल्याला माहिती नाही की आपण कोणतं फंक्शन आणि कोणत्या पद्धतीने युज केलं आहे. सो यू कॅन राईट दिस लाईन लेटर ऑन ऑल्सो. डायरेक्टली मेन प्रोग्राम स्टार्ट करा, ओपनिंग ब्रॅकेट क्लोजिंग ब्रॅकेट मध्ये तुमचं लॉजिक असेल. ठीक आहे, आता इथे P1.5 ला मी काय व्हेरिएबल नाव दिलंय, एलईडी. तुम्ही कोणतरी देऊ शकता, जसं मी सांगितलं व्हेरिएबल नेम तुम्ही कोणतरी युज केलं तरी चालतं. ठीक आहे, सो एलईडी म्हणून मी त्याला नाव दिलेलं आहे. सो इनिशियली मी काय करेल, एलईडी ला 1 करेल, म्हणजे आता P1.5 चं लॉजिक काय असणार आहे, 1. ठीक आहे, आता 1 ला मला 0 करायचंय, पण त्यामध्ये मला डिले द्यायचा. सो मी डिले ऍज अ फंक्शन युज केलं, त्या फंक्शनचं नाव सुद्धा मी डिलेच दिलं, DELAY असं. इथे पण तुम्ही कुठलंही नाव दिलं तरी चालेल. नंतर ओपनिंग ब्रॅकेट क्लोजिंग ब्रॅकेट अँड सेमी कोलन, याला तुम्ही काय म्हणतात, फंक्शन कॉलिंग म्हणतात. दिस इज कॉल्ड एज अ फंक्शन कॉलिंग. आणि आता ह्या कॉलिंग मध्ये इथे पॅरामीटर टाकलाय मी 50. मी 50 का टाकलं, दॅट यू नो इट व्हेरी वेल, कारण ह्या डिले फंक्शनला ज्या वेळेस मी कॉल करेन तर माझा कंट्रोल कुठे येणार आहे, मेन प्रोग्रामच्या बाहेर जाणार आहे, जिथे कुठे तो प्रोग्राम म्हणजे जिथे कुठे तो फंक्शन लिहिलेला असेल तिथे. आता मेन प्रोग्राम कुठे संपतो, इथे संपतोय ना. सो याच्या बाहेर ज्या वेळेस मी येईल, सो इथून पुढचा जो पार्ट असेल दॅट इज कॉल्ड एज अ फंक्शन डेफिनेशन. ठीक आहे, ते फंक्शनचं नाव काय, डिले. तसं तुम्ही मेन प्रोग्राम लिहितात ना, मेन फंक्शन लिहितात ना, तसंच याचं लिहायचंय. व्हॉइड, इथे पण व्हॉइड, मेनच्या जागेवर काय येणार, त्या फंक्शनचं नाव जे तुम्ही आता इथे डिले दिला आहे, इथे पण डिले असं नाव येणार. देन त्यामध्ये पॅरामीटर कोणता घ्यायचा आहे ते, जर तुम्ही इथं ब्लँक सोडलं तर ब्लँक नसेल तर इथे मी काय लिहिणार, व्हॉइड लिहिणार. ठीक आहे, पण आता इथे मी 50 ही व्हॅल्यू टाकली आहे, म्हणजे पॅरामीटर टाकलेला आहे काहीतरी, तर याचा डेटा टाईप मला ह्याच्या ब्रॅकेट मध्ये लिहावा लागेल. सो त्या डेटा टाईपचं नाव काय लिहिलं मी, अनसाइन इंट, जसं पूर्वी आपण केलं होतं तसं. आणि मग या 50 ला डिफाईन करण्यासाठी एक व्हेरिएबल घेतला, सपोज मी एक्स घेतला. ठीक आहे, आता मी इथं 50 का घेतलंय याचं मिनिंग तुम्हाला माहितीये, तुम्हाला 50 मिली सेकंडचा डिले द्यायचा आहे, आणि एक डिलेचा जो फंक्शनचा पार्ट आहे हा 1 मिली सेकंडचा डिले देणार आहे ऍज पर दिस लॉजिक. 1275 व्हॅल्यू घेतली म्हणजे की 1 मिली सेकंडचा डिले देणार. आणि इथं एक्स व्हॅल्यू घेतली, एक्स व्हॅल्यू म्हणजे किती आहे, 50. सो 50 × 1 मिली सेकंड किती होतं, 50 मिली सेकंड. सो हा पूर्ण जो डिलेचा पार्ट आहे हा 50 मिली सेकंडचा डिले प्रोड्यूस करून देणार आहे. ओके, म्हणून इथे मी 50 लिहिलेलं आहे. आता हा डिले प्रोड्यूस झाला की परत तुम्ही रिटर्न जाणार कुठे, मेन कोड कडे जिथून तुम्ही कॉल केलं होतं. आता इथून कॉल केलं तर नेक्स्ट लाईन ला येणार. आता एलईडी ला काय केलं, तुम्ही 0 केलं, राईट, टॉगल करताय ना, पहिले 1 केलं मग 50 मिली सेकंडचा डिले प्रोड्यूस करून दिला, तो झाला, परत त्या व्हेरिएबलला 0 केला, म्हणजे एलईडी ला 0 केला. अगेन यू आर कॉलिंग दॅट व्हेरिएबल डिले. ओके, तर कॉल केला की इथेच येणार तो, मेन प्रोग्रामच्या बाहेर त्याच फंक्शनच्या पार्ट मध्ये येणार. ओके, परत तो पार्ट एक्झिक्युट होईल, परत रिटर्न जाणार इथे व्हाईल 1. व्हाईल 1 आपल्याला सांगतो की हाच पार्ट आता परत रिपीट करा. व्हाईल 1 मध्ये इथं क्लोज होणार नाहीये, व्हाईल 1 मध्ये परत एलईडी 1 होईल, परत डिले मिळेल 50 चा, परत एलईडी ऑफ होईल,
कंटिन्युअसली चालू राहणार आहे जोपर्यंत प्रोग्राम टर्मिनेट होत नाही. कारण ते तुम्ही लिहिलंय कंटिन्युअसली पाहिजे ही ऑपरेशन. सो व्हेरी सिम्पल, यू आर जस्ट टॉगलिंग द बिट P1.5 आफ्टर एव्हरी 50 मिलीसेकंड ऑफ ब्रीथिंग. ठीक आहे. आता जसं मी सांगितलं डीले फंक्शन इथे युज केलं की हेच तुम्ही डिक्लेअर करतात मेन प्रोग्रामच्या अगोदर. सो ऍज इट इज याला कॉपी करा, इथे तुम्ही पेस्ट करा, फक्त हा एच व्हेरिएबल काढून द्या. इथे तुम्ही कोणताही व्हेरिएबल घेऊ शकता, पण इथे जे नाव देत आहे तुम्ही व्हेरिएबलला तेच ह्या आय म्हणजे फॉर लूप मध्ये सुद्धा तोच व्हेरिएबल आला पाहिजे, डिफरंट व्हेरिएबल नको आहे. ठीक आहे. सो दिस इज अ लॉजिक एज पर द गिवन टायटल. हा कोड सुद्धा 4 मार्क्स साठी एक्झामला येतो. सो इट इज व्हेरी सिम्पल, लॉजिक नुसार लिहायचा आहे कोड, त्यात जास्त काही डिफिकल्टी नाही येणार तुम्हाला. सो इट इज क्वाईट इझी. ठीक आहे. मी तुम्हाला एक प्रोग्राम देते, जस्ट तुम्ही तो ट्राय करा. टॉगलिंगचा आहे, वी हॅव 10 मिनिट्स येट. सो एक प्रोग्रामचा टायटल देते, तर तुम्ही ना लिहून घ्या, मी तुम्हाला ओरली सांगते. आणि ते लिहिलं ना की सेम कोड तुम्ही मला सॉल्व्ह करून द्या. इट इज व्हेरी सिम्पल अगेन. सो तुम्ही कुठेतरी तो नोट डाऊन करा, जे टायटल मी तुम्हाला देते आहे ते. मी लिहिलेलं नाही येते आता, बट मी ओरली सांगते, ते तुम्ही कॉपी करा अँड सॉल्व्ह करा. ठीक आहे. राईट अ सी प्रोग्राम टू टॉगल. सगळे ऐकताय ना, नोट डाऊन करा. राईट अ सी प्रोग्राम टू टॉगल P2.1. सी प्रोग्राम टू टॉगल P2.1 कंटिन्युअसली विथ P2.1 continuously with 100 millisecond delay. हा जो मी क्वेश्चन सांगते ना, हा तुम्हाला समर 18 मध्ये विचारलेला क्वेश्चन आहे 4 मार्क्स साठी. ठीक आहे. समर 18 मध्ये हा विचारलेला आहे. सो इट इज लेटेस्ट क्वेश्चन बिंग आस्क्ड. सो इट इज इम्पॉर्टंट ऑल्सो. सी प्रोग्राम टू टॉगल P2.1 कंटिन्युअसली विथ 100 मिलीसेकंड डिले. आणि ब्रॅकेट मध्ये लिहा यूज सिंपल डिले सबरूटीन. यूज सिंपल डिले सबरूटीन. हा जो प्रोग्राम आहे हा तुम्ही सॉल्व्ह करायचा आहे. त्या लगेच सॉल्व्ह नका करू. आता जो प्रोग्राम आपण डिस्कस केला टॉगलिंगचा, सेम वेने लिहायचा आहे. फक्त पिनचं नाव डिफरंट दिलंय त्यांनी, म्हणजे P2.1 असं दिलेलं आहे. ठीक आहे. आणि डिलेचा जो टाइम आहे तो डिफरंट दिलेला आहे. आपण इथं 50 मिलीसेकंड घेतला होता आणि त्या कोड मध्ये किती दिलेला आहे 100 मिलीसेकंड. फक्त एवढाच चेंज होईल. तुम्ही थोड्या वेळाने सॉल्व्ह करा, वेन आवर सेशन विल एंड. त्याच्यापूर्वी अजून एक कोड आपण घेऊया. सो वी कॅन कव्हर दिस कोड. राईट अ सी प्रोग्राम टू रीड स्टेटस ऑफ की. करायचंय एका कीचं आहे P1.3 ला. इफ द की इज प्रेस्ड टर्न ऑन द पिन P3.5 फॉर 20 मिलीसेकंड. व्हेरी सिम्पल. पहिले काय इनपुट पिन घ्यायची, तुम्ही एक की कनेक्ट केलेला आहे, ती इनपुट पिन म्हणजे कोणती. ठीक आहे. आता ह्या पिनचं स्टेटस चेक करायचं की वेदर इट इज हाय या लो. ठीक आहे. म्हणजे प्रेस्ड आहे अनप्रेस्ड आहे. प्रेस्ड आहे इक्वल टू 0 आहे, म्हणजे की प्रेस्ड आहे म्हणजे त्याच्यावरती लॉ. ठीक आहे. प्रेस्ड म्हणजे ती रिलीज असेल, म्हणजे प्रेस नसेल तर त्याचं लॉजिक असेल. ठीक आहे. सो इफ युअर की, तर आपल्याला काय करायचं, प्रेस्ड असेल तर एक एलईडी ऑन करायचं, लॉजिक 1 द्यायचं. आणि ती एलईडी जी आहे ती कोणत्या पिन ला कनेक्टेड आहे, P3.5 ला. ओके. सो एलईडी ऑन झाल्यानंतर डिले द्यायचा. हा एलईडी किती वेळा ऑन ठेवायचा आहे, त्याचा डिले टाइम दिलाय 20 मिलीसेकंड. हा जो एलईडी आहे तुम्ही ऑन आहे, हा फक्त आणि फक्त 20 मिनिट पुरताच ऑन पाहिजे. तो 20 मिलीसेकंड टाइम संपला की तो एलईडी ऑटोमॅटिक ऑफ झाला पाहिजे.
असं त्याचं लॉजिक. सो आता ह्या पूर्ण लॉजिक मध्ये इनपुट कोणतं असणार पी 1.3 राईट, आणि आउटपुट कोणतं असणार पी 3.5. ओके, बिकॉज की इज ऍक्टिंग एज अ इनपुट अँड एलईडी इज ऍक्टिंग एज अ आउटपुट. पी 1.3 हा इनपुट आहे, पी 3.5 हा आउटपुट आहे. सो आता दोन्ही पिनला आपल्याला डिक्लेअर करावं लागणार आहे, दोन पिन्स आहे. वी नो दॅट डिक्लेरेशन इज ऑलवेज डन बिफोर युअर मेन प्रोग्राम. सो बघा इथे हेडर फाईल टाकली हॅश इन्क्लूड REG51.h, नंतर इथं डिलेचा पार्ट आपण नंतर लिहूया. ठीक आहे, हे डिक्लेरेशन आहे त्या फंक्शनचं ज्याच्यामध्ये तुम्ही डिले प्रोड्यूस करता येते. हॅश इन्क्लूड झाल्यानंतर एस बिट हे दोन डेटा टाईप्स मी वापरले. एस बिट नंतर पहिली जी लाईन आहे तिथे मी एक व्हेरिएबल घेतला SW. SW म्हणजे मी हा की साठी युज करते, घेतला तरी चालेल. ओके, सो SW हा व्हेरिएबल मी की साठी युज करते, त्याला इक्वल टू केलं, देन इक्वल टू केलं की ती पिन टाकली P1.3 म्हणजे P1:3 सेमीकोलन दिला. परत एस बिट दुसऱ्या व्हेरिएबल युज केला, त्याला मी नाव दिलं LED, तुम्ही कोणताही देऊ शकता, त्याला इक्वल टू केलं आणि त्याला दाखवलं इट इज P3.5, दॅट मीन्स P3:5 सेमीकोलन दिलं. ठीक आहे, आणि मग तुमचा मेन प्रोग्राम स्टार्ट झाला. जसं मी सांगितलं की आपल्याला दाखवायचं आहे P1.3 हा इनपुट आहे आणि P3.5 हा आउटपुट आहे, म्हणून मी इथे असं वापरू शकते इनपुट आणि आउटपुट साठी. मी असू शकते SW=1 अँड LED=0. अशा पद्धतीने तुम्ही डिक्लेअर केलं की ऑटोमॅटिकली SW पिन ऍज अ इनपुट सेट होते आणि LED पिन ऍज अ आउटपुट सेट होते, राईट. आता ह्याच्यामध्ये मी काय केलंय, पोर्ट 1 ला डायरेक्ट FF व्हॅल्यू टाकली. पोर्ट 1 हा 8 चा आहे ना, सो ही 8 च्या 8 बिट आहे म्हणजे सगळे बिट्स 1 आहे, तर ऑब्व्हियसली P1.3 सुद्धा 1च असणार, सगळे बिट 1 आहे म्हणजे थर्ड नंबरचे बिट पण 1च आहे. सो ठीक आहे, असं लिहिलं तरी चालतं, त्याच्याऐवजी असं लिहिलं तरी पण चालेल. आणि सेकंड लाईन मध्ये LED 0, LED 0 म्हणजे P3.5 हा 0 आहे बिकॉज इट इज ऍक्टिंग एज अ आउटपुट. ओके, जी इनपुट पाहिजे त्याला 1 सेट करा आणि जी आउटपुट पाहिजे त्याला 0 सेट करा. ठीक आहे, हे झालं. आता परत माझं ऍक्च्युअल लॉजिक मला लिहायचंय, बट मी त्याच्यासाठी व्हाईल 1 युज केला. आय हॅव टू डू द टास्क कंटिन्युअसली. सो व्हाईल 1 टाकलं, ओपनिंग ब्रॅकेट लिहिलं. आता कंडिशन इफ एल्स मध्ये करू शकता तुम्ही, इफ एल्स मध्ये करू शकता. एल्स ची पण गरज नाही ऍक्च्युअली, कारण आपल्याला फक्त एकच कंडिशन दिली आहे, की प्रेस असेल तरच LED ऑन करायचं, ती प्रेस नसेल तर ऑफ करा असं काही सांगितलेलं नाही. सो डायरेक्टली तुम्ही लिहू शकता इफ SW=0, म्हणजे इफ युअर SW बिकम 0. 0 कधी होणार आहे तो जेव्हा तुम्ही स्विच प्रेस कराल तेव्हा, राईट. मी सांगितलं प्रेस असेल तर लॉजिक 0 असतं आणि रिलीज असेल तर लॉजिक 1 असतं. सो इफ द स्विच इज इक्वल टू 0 मीन्स इफ इट इज प्रेस्ड, देन कम इन साइड युअर इफ लॉजिक आणि ह्याच्यामध्ये काय करा LED ला 1 करा. LED 1 करतोय म्हणजे तो ग्लो होतोय, LED ऑन होतोय. ठीक आहे, आता LED ऑन झाला, पण हा LED किती वेळ ऑन ठेवायचा आहे, 20 मिलीसेकंड साठी. म्हणून मी आता डिले फंक्शन युज केला, त्या नेम ऑफ फंक्शनला पण मी डिलेज म्हटलं, ओपनिंग क्लोजिंग ब्रॅकेट टाकली आणि मध्ये लिहिली. ठीक आहे, ज्यावेळेस मी ही लाईन एक्झिक्यूट करेल, दिस इज कॉल्ड एज अ फंक्शन कॉलिंग. फंक्शन कॉल केलं की तुमचा कंट्रोल डायरेक्टली मेन प्रोग्रामच्या बाहेर येईल, जिथे कुठे हा फंक्शन लिहिलेला असेल. ठीक आहे, आता मेन कोडच्या बाहेर कुठे लिहिलंय, इथे लिहिलंय ना फंक्शन. सो डायरेक्टली आपण ह्या डिले पार्ट कडे येणार. इथून डिलेचा पार्ट कसं कॉमन जो असतो तोच आहे, फक्त इथे 20 व्हॅल्यू टाकली कारण आपण 20 मिलीसेकंडचा डिले देतो आणि हा डिलेचा पार्ट 1 मिलीसेकंडचा डिले जनरेट करून इंटू 20 करतो, राईट. म्हणजे 20 मिलीसेकंडचा डिले आणि हे कम्प्लीट झालं की LED ला आपण 0 करतो, कारण 20 मिलीसेकंड साठी फक्त ऑन ठेवायचं आहे आणि नंतर त्याला ऑफ करायचं. सो वी हॅव बिकन LED टू ऑफ. हे झालं इफ. हे इफ कधी एक्झिक्युट होईल, कधी एक्झिक्युट होईल, फक्त जेव्हा स्विच 0 असेल म्हणजे स्विच प्रेस असेल. जर हे प्रेस नसेल तर ह्या लॉजिक मध्ये नाही आणि तुमचा कोड डायरेक्टली इथेच एंड होऊन जाईल. सो दिस इज अ व्हेरी सिम्पल लॉजिक अकॉर्डिंग टू द प्रोग्राम आर्क्स. आता इथे फंक्शन लिहिलेलं आहे, सो याला परत कडे डिक्लेअर करा मेन प्रोग्रामच्या अगोदर. इथे पण करू शकता किंवा कॉड मेन्शन पण करू शकता, त्याचं काही मिनिंग होत नाही. फक्त मेनच्या अगोदरच डिक्लेरेशन झालं पाहिजे, मेनच्या नंतर नाही. मेन प्रोग्राम इथून सुरू होतो, इथे एंड होतो,
and this is how the logic works. So this is also asked in summer 16 for 4 marks. This is also asked, so it is also important one. ठीक है, होप सो यू हैव अंडरस्टूड दिस प्रोग्राम लॉजिक. जिथे जिथे अपन डिले चा पार्ट यूज करना तिथे हा जो पार्ट है हा सगळीच कडे कॉमन असणार आहे. याच्यात कुठलाही चेंज करायचं नाही, फक्त इथे एक्स असेल तर इथे एक्स आला पाहिजे. इथे दुसरा कुठला वेरिएबल वापरला, डेटा नम वगैरे काही पण, तर ते सुद्धा इथे सेम पाहिजे, तर डिफरंट नको. देन इट इज कम्प्लिटली ओके. ठीक है, होप सो यू हैव अंडरस्टूड नाउ. फॉर टुडे वी विल स्टॉप. जे तुम्हाला होमवर्क म्हणजे जो टास्क मी आता तुम्हाला दिला आहे टॉगलिंगचा, तो कोड मला लगेचच्या लगेच सॉल्व करा आणि मला पर्सनल व्हॉट्सअप केलं तरी चालेल किंवा ग्रुपवर टाकलं तरी चालेल. आय वॉन्ट एव्हरी वन टू सॉल्व दिस. जर तुम्ही स्वतः काही केलं नाही तर तुम्हाला लवकर लक्षात येणार नाही या गोष्टी. सो यू हॅव टू सॉल्व इट अँड यू हॅव टू रिप्लाय. ठीक आहे, कुणाला काही क्वेश्चन